रमा रमा हो काय झालं मम्मी अगं काय का ओळखलं नाही तुझं अजून इथलं मला वाटलं झालं असेल वाड्यात जायचं नाही का उशीर होतोय ना हो झालंच पण काय झालंय चेहरा असा का दिसतोय तुझा डोळ्याला काय झालंय तुझ्या अगं नाही ते काल रात्री अभ्यास करत होते ना म्हणून मग तुला असं वाटत असेल आणि हा अभ्यास केला आणि झोपच लागली नाही बघ पुन्हा म्हणून थोडे डोळे चुरचुरते रमा अगं वाड्यावर पण काम करत असतेस रात्री अभ्यास करतेस असं करून कसं चालेल बाई अशाने तब्येत खराब होईल ना तुझी एकळाला एवढा अभ्यास करत जाऊ नको थोडा थोडा कर हं रमा मी काय म्हणते त्या तासगावच्या मंडळींना काय सांगायचं नाही ग सारखं विचारत असतात बघण्याचा कार्यक्रम उरकून घेऊ बघण्याचा कार्यक्रम उरकून घेऊ काहीतरी सांगायला तर लागणार ना ग बोलवायचं का त्यांना अगं नाही नको आता कसं आहे भिंत दादा बाहेर गेला ना तो येऊ देत मग बघू आपण बरं काम करतो वाड्यावर जा इथलं सगळं बघते मी छोटे मालक पण आले असेल ना त्यांना काही काम लागलं तर जा मी इथलं बघ हिला काय झालं आता हिला घरामध्ये ठेवलं ना की तापच असतो डोक्याला चल अगं काय झालं काय काय झालंय काय होत एवढ्या उशिरा येतात का काय ऐक काय होत अगं पोटात लय कळा मारतायत आता मी मरल मला असंच वाटायला लागले मी आता अभद्र बोलू नाही ग शांत शांत आता जे वाटतंय जे होतंय तेच बोलते ना मला सांग तू काय असर वसर खाल्लं होतं का आता जे सगळे खातात तेच खाल्लं होतं मी बी तुम्ही खोटे बोलू नको बरं का माझ्याशी वाड्यात कामाला लागल्यापासून बघते असर वसर फार खातेस तू अगं चांगलं चांगलं म्हणतो म्हणून दोन हात चालत असते इथं अगं आता मला एवढं दुखतंय तर तुला काय डायलॉग द्यायला सुचतायत का काय मी पटकन तुझ्यासाठी लिंबू सरबत घेते थांब मामी घरगुती उपाय करण्यापेक्षा ना डॉक्टरांकडेच घेऊन जाऊ चलीला हा रे मा बरोबर बोलली तू आग मला हिच्या गावठी उपायांवर अजिबात भरोसा नाहीये आपण डॉक्टरकडेच जाऊ हळू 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 मी उगत खिचडी खाल्ली ग बाई आता बघत काय बसली आहे घेऊन चल ना डॉक्टरकडे चल की मा अंतरवेळेस बोलत असती ना तुझ्या विरोबाला माझी तब्येत बरी करायला नाही तेव्हा हिरोबा हिरोबा करत असती ना तू ओरडू नको अगं पण मी अशा अवस्थेत आता कशी चालत जाणार एवढी काही तर आता ना तुझ्यासाठी त्यापेक्षा एक काम करा छोटे मालकर सांगा गाडी पाठवायला खासच्या लोकांनी आंदण दिले त्यांना गाडी वापरायला चल तिथनं नाही बाहेर जाऊन रिक्षा पकडू चल चल पाहिजे खाली रमा तू कुलूप लावून ये किती वेळ लागेल सांगते जास्त वेळ लागणार आहे का मग थांबा आपण नाश्ता करूनच जाऊ अक्कल आहे का तुला आत्ता ओरडते पोटात दुखते पोटात खाण्याचं कुठे आले चल चल गपचूप हळू सांभाळ जरा स्वतःला पडशील मला पण चल धरा जा काय ग पूज एकटीच आहे रमा कुठे आली नाही अजून नाही ताई साहेब ती अजून आली नाहीये एव्हा ना यायला हवी होती रमा आली नाही सिमरनचा काहीच पत्ता नाहीये अच्छा आज बघण्याचा कार्यक्रम आहे की काय तरीच काल मला सिमरन सांगत होती की कुठला तरी तासगावचं स्थळ आहे आणि ती लोक खूप मागे लागली आहेत घाई करतायत वगैरे काय रे दादा तू अजून काहीच खाल्लं नाहीये मला जास्त भूक नाही ओ म्हणजे भूक आणि तहान सगळंच विसरलंयस वाटत तू हा आता मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हटल्यावरती फिटनेसचा विचार करायलाच हवा तेजू प्लीज अरे मी खरंच सांगते टीव्हीवर एवढी आवाज आली म्हटल्यावर मुलींची मोठी लाईन लागली असणार आहे मागे पण तू अजिबात घाई करू नको मी आहे कितीही मोठी लाईन असली ना तुझ्यासाठी एक चांगली मुलगी आणि माझ्यासाठी एक चांगली वहिनी शोधायचं काम फक्त माझं आहे तू अजिबात टेन्शन नको घेऊ तेजू तू शांत बसतेस का नाही नाही
आता आपण अजिबात थांबायचं नाहीये. आता आपण माझं डोकं फिरू नको. अरे चिल रे, मी गंमत करतेय. काय गंमत? काय गंमत? किती वेळा गंमत करायची? एकदा सांगितलेलं तुला कळत नाही. तुला केव्हापासून बोलतोय शांत बस, शांत बस म्हणून. छान आहेस तू, छान मुलगी असती ना तिला सुद्धा कळलं असतं. नुसती बडबड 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 नाहीये. नाहीये माझा मूड तुझी ती बडबड ऐकून घ्यायचा. एवढी साधी गोष्ट कळत नाहीये तुला. तू ते ट्रेकिंगला असते ना तेच बरं असतं. घरात शांतता जरी असते. प्रताप, अरे का चिडतोस तिच्यावर इतका? अरे तेजू, आई तेजू शांत हो, शांत हो बाळा. आई मी त्याला फक्त सांगत होते काहीतरी. तेजू आता काहीच बोलू नकोस. जे ऐकायचं होतं ते ऐकलंय मी. तूच सांग ना माझी काय चूक होती. आज होतीस ना तिथे तेजू. तुला त्याचा स्वभाव माहितीये ना. तो असं मुद्दाम कधीच कुणाला बोलणार नाही ग, आणि असं कधी वागणारही नाही. म्हणूनच ते मला खूप वाईट वाटलं. तू बघितलंस ना तो कसा वागला. एवढा संताप, काय काय बोलला ग तो मला. तेजू अगं, काहीतरी टेन्शन असेल त्याला, डोक्यात काहीतरी विचार असतील. मी बोलते त्याच्याशी. तू नको काळजी करू. तेजू ए बाळा बस. मी रमाला सांगते तुझ्यासाठी मस्त कॉफी पाठवायला, आणि तुझा नाश्ता पण इथेच पाठवते. तुला बरं वाटेल. पण रमा आली नाहीये. आज आली नाहीये? काही हरकत नाही, आपण तिला फोन करूया. फोन करतेस? अगं तिचा फोन बंद येतोय. बंद येतोय? पण तिचा फोन तर कधीच बंद नसतो. काय झालं असेल? मामी लागला नंबर? अगं नाही, नंबर लागेल अजून वेळ आहे. तिला बसवून आली आहे तिकडं. सुमिना सतत आचर वचर काहीतरी खात असते, आणि तुम्ही पोट दुखतंय पोट दुखते म्हणून ओरडत राहते. सगळे कामधंदे सोडून ह्याच्या मागे धावत राहायला लागते आपल्याला. मला वाटतं तुझं लग्न झालं तर काहीतरी सुधारेल. कसलं काय ऐकतच असते. सुरुबा तुला डोळे बघ, जरा बघ आणि सुधार तिला जरा. अगं मामी, आता अशा अवस्थेत तिला समजून घेण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तेच तर आहे. आता नादच राहिलं. वाड्यावर कळवलं का? आणि आपल्याला इथं उशीर होण्यास तर वाड्यावर कळवायला पाहिजे का नाही? मोबाईल कुठे तुझा? अरे देवा, काय काय गडबडीत करत राहिला बघ. आता ग ही सरले घ्यायला. रमा, तुम्ही असं का करताय? का का माझं जगणं असं अशक्य करून टाकलं? तुम्ही सतत तुमचाच विचार मनात असतो. तुमच्याशिवाय कसा जगू मी? प्रताप, अरे रमाशी काही बोलणं झालं का तुझं? नाही म्हणजे तिने फोन करून तुला काही मेसेज वगैरे दिलाय का? नाही काही नाही. काय झालं?
अरे सकाळपासून तिचा फोन लागत नाहीये, सतत बंद येतोय. ही आली नाहीच आहे, पण सिमरन सुद्धा आली नाहीये. मला खूप काळजी वाटते. अरे तू एक काम करतोस का, तू रमाच्या घरी जाऊन बघतोस का नक्की काय झालंय, म्हणजे आपल्याला कळेल काही प्रॉब्लेम असेल तर. प्रताप, अरे तुझ्याशी बोलतेय मी, ऐकतोयस ना? तुझा चेहरा असा का दिसतोय? तसं काही नाही प्रताप. अरे काय झालंय, तेजूचे एरवी एवढे लाड करणार तू? आज किती ओरडलास तिला, ती किती हर्ट झाली माहितीये? प्रताप अरे काही प्रॉब्लेम असेल तर सांग. काहीच झालेलं नाहीये. ठीक आहे, नको सांगूस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, बोललं की मन मोकळं होतं. अगाई खरंच तसं. प्रताप तुझा स्वभाव काय आहे हे मला खूप चांगलं माहितीये. तुझ्या मनात कितीही काही असलं ना तरी तू पटकन कधीच सांगणार नाहीस. आता तुम्हाला माझ्याजवळ मन मोकळं करायचं की नाही माहित नाही, पण मला माझं मन मोकळं करायचं तुमच्याजवळ. पर सध्या जे काही चालू आहे त्यामुळे तुमच्याशी कसं बोलावं आणि कोणत्या शब्दाने तुम्हाला सांगावं हेच कळत नाही. रमा, हा तपासलं का तिला? होय तपासलं. मग काय म्हणाले डॉक्टर? काय नाही, आशक्तपणा आहे म्हणाले. ते सलाईन लावले असेल हाताला. अरे देवा, फार काय नाही झालं. अगं एवढं काळजी करण्यासारखं नाहीये, तिथल्या एका दवाखान्याचं नाव लिहून दिले. ते करतात ना काय ते असं चांगलं आहे करून बघायला, सोनोग्राफी असं काय ते करायला. बरं ठीक आहे, मग एक काम करूया, तिची सलाईन झाली ना की मग घेऊन जाऊ तिला. अगं डॉक्टर पण तेच म्हणत होते, सलाईन लावताना केवढं उच्छाद घातलं माहितीये, सलाईनच लावते ना. डॉक्टर बिचारा गरीब होता, त्यांनी समजावलं, आंजारलं, गोंजलं, तेव्हा कुठे तिला सलाईन लावता आलं. अख्खं हॉस्पिटल डोक्यावर घेतलं होतं. मला म्हणले मला गोंजली का, तिला वाटलं सारखं इंजेक्शन देते, काय करावं त्या पोरीला. हे लिहून दिले त्याने औषधं काय आणायचे, तिकडे जाऊन घेऊन येते का? आणते, मी थांबते तिच्या जाऊन. चालेल, लगेच घेऊन येते. आली लवकर ये बर का. होय. छोटे मला तुम्ही रमा कुठे होतात तुम्ही? तुम्ही वाड्यावर का नाही आलात? रमा काय झालंय, तुम्ही अशा का वागताय? मला खरं सांगा तुमच्या मनात काय, बोला रमा. हो ताई, रस्त्यात काय थांबलाय, चला बाजलो. चला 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 बाजलो, चला लवकर. माझं मन बी येडच आहे, किती बी समजावलं, किती बी ठरवलं तरी बी छोट्या मालकांचाच विचार करते.
छोटे मालक नहीं रमा सागर स्वतःला तुला समधीकडे छोटे मालकच दिसते नहीं